आपण स्टार्टिंग पासून सुरुवात करूयात. जावा डेटा टाइप्स इथपासून आपण सुरू करू. डेटा टाइप्स चे दोन प्रकार आहेत. डेटा टाइप्स आर डिवायडेड इंटू टू ग्रुप्स. प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स त्याच्यामध्ये बाईट, शॉर्ट, इंट, लॉंग, फ्लोट, डबल, बुलियन अँड कॅरेक्टर यांचा समावेश होतो. आणि नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स मध्ये स्ट्रिंग, अरे अँड क्लासेस यांचा समावेश होतो. अरेज, स्ट्रिंग आपण अरेज पाहिला. सॉरी, तो हा अरे डिफरंट आहे आणि आपण जो पाहिलेला आहे तो अरे डिफरंट आहे. स्ट्रिंग क्लास आपण पाहिला. त्यानंतर बाईट, याची साईज जी आहे, बाईटची साईज 1 बाईट आहे. शॉर्टची साईज 2 बाईट, इंटिजरची 4 बाईट, लॉंगची 8 बाईट आणि ही त्याची रेंज आहे. जेव्हा आपण बाईट टाईपचं व्हेरिएबल स्टोअर करतो त्याच्यामध्ये आपण -128 टू 127 प्लस 127 इथपर्यंतच्या व्हॅल्यू आपण त्याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. शॉर्टची साईज आहे 2 बाईट्स आणि त्याची रेंज आहे. इंटिजर 4 बाईट साईज आहे आणि त्याची ही रेंज आहे. लॉंग 8 बाईट, फ्लोट 4 बाईट, डबल 8 बाईट्स, बुलियन 1 बिट. बुलियनची साईज 1 बिट आहे आणि त्याच्यामध्ये आपण ट्रू किंवा फॉल्स व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. इथं फ्लोट आणि डबल मध्ये काय डिफरन्स आहे तर सफिशियंट फॉर स्टोरिंग 6 to 7 डेसिमल कॅरेक्टर्स. याच्यामध्ये डेसिमल कॅरेक्टर म्हणजे पॉइंटच्या पुढे आपण 6 ते 7 डेसिमल अंक डिजिट प्रोव्हाइड करू शकतो. आणि डबल 8 बाईटचा असून त्याच्यामध्ये आपण 15 पर्यंत अंक स्टोअर करू शकतो. 15 डेसिमल पर्यंत पॉइंटच्या समोर 10 पॉइंट त्याच्या समोर 15 डिजिट्स आपण प्रोव्हाइड करू शकतो. त्यानंतर कॅरेक्टर आहे ते 2 बाईटचं आहे आणि याची स्टोरेज सिंगल कॅरेक्टर, हे एक सिंगल कॅरेक्टर स्टोअर करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आणि याच्या सिंगल कॅरेक्टरला प्रत्येक एक ASCII व्हॅल्यू प्रोव्हाइड केली जाते. तर मी ग्रुपवर टाकलं होतं एक 97 ए ची जी व्हॅल्यू आहे 65 आहे आणि झेड ची जी साईज आहे ती 97 आहे. तर या स्वरूपात आपण हे करू शकतो. तर इथे कुठला डेटा टाइप आपण यूज करू शकतो? एनीवन? या माय नम व्हेरिएबलचा डेटा टाइप काय असेल? इंटिजर, येस. इथे फ्लोट, इथे कॅरेक्टर, इथे बुलियन, इथे स्ट्रिंग. येस. ऍड द करेक्ट डेटा. हे सगळे आपले आन्सर आहेत. इंटिजर, फ्लोट, कॅरेक्टर, बुलियन अँड स्ट्रिंग. त्यानंतर नंबर्स. नंबर्स जेव्हा आपल्याला नंबर आपल्याला जेव्हा एकदा स्टोअर करायचे असतील तर आपण बाईट, शॉर्ट, इंट अँड लॉंग या 4 इंटिजर टाइपचा यूज करू शकतो. इंटिजर टाइप मध्ये आपण या 4 मध्ये डेटा स्टोअर करू शकतो नंबर जेव्हा आपल्याला टाइप करायचे असतील. आणि फ्लोटिंग पॉइंट नंबर जर आपल्याला प्रिंट करायचे असतील तर फ्लोट आणि डबल यांचा उपयोग आपण करू शकतो. त्यानंतर बुलियन व्हॅल्यू जर आपल्याला स्टोअर करायचे असतील येस नो टाइप मध्ये, ट्रू फॉल्स मध्ये किंवा ऑन ऑफ मध्ये, तर आपण बुलियन टाइपचा उपयोग करतो. कॅरेक्टर्स व्हॅल्यू आपल्याला स्टोअर करण्यासाठी आपल्याला हा डेटा टाइप यूज करावा लागतो. आणि याच्यामध्ये आपण सिंगल कॅरेक्टर स्टोअर करू शकतो. द कॅर डेटा टाइप इज युज्ड टू स्टोअर सिंगल कॅरेक्टर. या स्वरूपात कॅर माय ग्रेड इक्वल टू सिंगल कोट मध्ये बी. त्यानंतर आपण या स्वरूपात पण कॅरेक्टरच्या व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. याला जर आपण प्रिंट केलं तर कॅपिटल ए असं प्रिंट होईल. 66 ला कॅपिटल बी, 67 ला सी. तर याला जर ट्राय केलं आपण तर हे त्याचं आउटपुट आहे 60 माय व्हॅर 1 ए बी अँड सी. तर 97 जेव्हा आपण पुट करतो इथे जर 65 च्या जागी 95 केलं म्हणजे
केलं तर आपल्याला झेड हे कॅरेक्टर आपल्याला रिटर्न केलं जाईल, झेड कॅरेक्टर. याची रेंज आहे ए पासून म्हणजे 65 पासून 97 पर्यंत. 65 ए साठी आहे कॅपिटल आणि 95 पर्यंत सॉरी 97 पर्यंत आपण ते यूज करू शकतो. 65 पासून झेड पर्यंत 26 अंक आहेत म्हणजे अक्षर आहेत, तर त्यामध्ये 97 हा शेवटचा कॅरेक्टर हे येतो. नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स मध्ये आपण पाहिलं की स्ट्रिंग आणि अरेज आणि क्लासेस यांचा आपण यूज करतो. नॉन प्रिमिटिव्ह आणि प्रिमिटिव्ह मध्ये काय डिफरन्स आहे, तर प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स आर प्री डिफाईन्ड, ऑलरेडी डिफाईन असतात, आणि नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स आर क्रिएटेड बाय द प्रोग्रामर. नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स प्रोग्रामर क्रिएट करू शकतो, अँड इट इज नॉट डिफाईन्ड बाय जावा एक्सेप्ट, म्हणजे स्ट्रिंग सोडली तर नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स हे आपण डिक्लेअर करतो. स्ट्रिंग ही प्री डिफाईन्ड डेटा टाइप आहे. हा जरी नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप असला स्ट्रिंग, तरी हा प्री डिफाईन आहे, जावाने प्री डिफाईन केलेलं आहे त्याला. अँड अ प्रिमिटिव्ह टाइप हॅज ऑलवेज अ व्हॅल्यू, त्याला एक व्हॅल्यू असावीच लागते. नॉन प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स कॅन बी नल. नॉन प्रिमिटिव्ह म्हणजे स्ट्रिंगला आपण नल असाइन करू शकतो. कसं असाइन करणार, तर या क्लासमध्ये इथे जर मी स्ट्रिंग टाइपचं एखादं व्हेरिएबल स्ट्रिंग str इक्वल टू, इथे आपण नल त्याला असाइन करू शकतो. म्हणजे नल म्हणजे आपण कुठलीच व्हॅल्यू त्याला असाइन करत नाही. कारण का, तर आपल्याला str ला एक नवीन व्हॅल्यू इथे आपण प्रोव्हाइड करू शकतो. str इक्वल टू abc. आय थिंक सो आपल्याला मेन मध्ये पुट करावं लागेल. येस. तर मेन मध्ये आपण अशा प्रकारे त्याला नल व्हॅल्यू असाइन करू शकतो. नंतर आपण त्याची व्हॅल्यू मॉडिफाय करू शकतो, दुसरी व्हॅल्यू त्याला असाइन करू शकतो. त्यानंतर जावा व्हेरिएबल्स पाहूत आपण. व्हेरिएबल ची टाईप किती आहेत, तर देर आर डिफरंट टाइप्स ऑफ व्हेरिएबल्स. डिफरंट टाइपचे आहेत. स्ट्रिंग टाइपचे व्हेरिएबल स्टोअर्स टेक्स्ट सच एज हॅलो. स्ट्रिंग व्हॅल्यूज आर सराउंडेड बाय डबल कोट. स्ट्रिंग व्हॅल्यू आपल्याला डबल कोट मध्ये सराउंड करावं लागते. इंटिजर याच्यामध्ये इंटिजर्स होल नंबर आपण विदाउट डेसिमल जे होल नंबर आहेत ते आपण स्टोअर करू शकतो. फ्लोट मध्ये आपण डेसिमल्स म्हणजे एका लिमिट पर्यंत डेसिमल आपण स्टोअर करू शकतो. कॅरेक्टर मध्ये कॅरेक्टर्स स्मॉल कॅरेक्टर किंवा कॅपिटल कॅरेक्टर. त्यानंतर बुलियन मध्ये ट्रू किंवा फॉल्स आपण स्टोअर करू शकतो. तर प्रिंट एखाद्या व्हेरिएबलला प्रिंट करण्यासाठी आपण प्रिंट एलियन ही मेथड यूज करतो. द प्रिंट एलियन मेथड इज ऑफन यूज टू डिस्प्ले कॅरेक्टर्स. आणि एखाद्या स्ट्रिंगला जर आपल्याला हे करायचं असतं, कंबाईन करायचं असतं, टू कंबाईन बोथ टेक्स्ट अँड व्हेरिएबल. एखाद्या व्हेरिएबलला आणि एखाद्या स्ट्रिंगला आपल्याला कंबाईन करायचे, तर आपण प्लसचा यूज करतो. म्हणजे ही स्ट्रिंग आहे, हिला मला काय करायचे, या जॉन बरोबर कॉन्कॅट करायचे किंवा कंबाईन करायचे. म्हणजे आपला आउटपुट काय येईल, हॅलो जॉन. जॉन नेम मध्ये काय आहे, स्टोअर जॉन आहे, आणि इथं आपण त्याला कॉन्कॅट करतोय हॅलो मध्ये. तर पहिल्या लेक्चर मध्ये आपण पाहिलं होतं की आपण मल्टिपल इंटिजर म्हणजे समजा आपल्याला 3 व्हेरिएबल स्टोअर करायचे म्हणजे किंवा डिक्लेअर करायचे, तर ते आपण एकच डेटा टाइप एकदाच डिक्लेअर करून आपण त्याला डिक्लेअर करू शकतो. म्हणजे इंटिजर x इक्वल टू 5, y इक्वल टू 6 अँड z इक्वल टू 50. आणि त्याची ऍडिशन आपण इथे केली आहे.
तर अशा प्रकारे त्याची ऍडिशन पण करू शकतो. किंवा आपण प्रत्येक एका व्हेरिएबलसाठी डिफरंट डेटा टाइप यूज करू शकतो. बट आपल्याला हे प्रेफरेबल आहे. जेव्हा आपल्याला एकाच डेटा टाइपचे डिफरंट व्हेरिएबल्स घ्यायचे असते, डिक्लेअर करायचे असतील, तर आपण या प्रकारे त्याला स्टोअर करायला पाहिजे. त्यानंतर आयडेंटिफायर्स म्हणजे काय? तर ऑल जावा व्हेरिएबल्स मस्ट बी आयडेंटिफाईड विथ युनिक नेम्स. म्हणजे आपण एखादं व्हेरिएबल युनिक नेम त्याला प्रोव्हाइड करू शकतो. इंटिजर हे झालं आयडेंटिफायर. जे व्हेरिएबल नेम असतं ते आयडेंटिफायर म्हणजे हे आयडेंटिफाय करतं की आपण कशासाठी ती व्हॅल्यू स्टोअर करतोय. समजा मला त्या पर्सेंटेज दाखवायचे असतील, तर मी इथं इंटिजर पर्सेंटेज इक्वल टू समथिंग काहीतरी पर्सेंटेज त्याला असाइन करू शकतो. तर याला आयडेंटिफायर म्हणतात. अँड these युनिक नेम्स आर कॉल्ड आयडेंटिफायर्स. त्याला आयडेंटिफायर्स समजलं जातं. डिस्क्रिप्टिव्ह नेम म्हणजे एज, एखादा एज स्टोअर करायचं आपल्याला, एखादी सम आपल्याला स्टोअर करायची आहे, म्हणजे ए प्लस बी याचे ऍडिशन करून आपण सम मध्ये स्टोअर करू शकतो. इंट सम इक्वल टू ए प्लस बी, टोटल व्हॅल्यू. आणि त्याचे काही नेमिंग रूल्स आहेत. नेमिंग व्हेरिएबल्स आर rules for naming variables are names can contain letters, digits, underscores and dollar sign. हे चार आपण या चारचा उपयोग करू शकतो जेव्हा नेम्स आपल्याला डिक्लेअर करायचं असतं. नेम्स मस्ट बिगिन विथ लेटर. लेटर पासूनच सुरुवात व्हायला पाहिजे नेमची. लोअर केस लेटर मध्ये आपण त्याला स्टार्ट करायचं आहे आणि कॅनॉट कंटेन व्हाईट स्पेस. त्याच्यामध्ये व्हाईट स्पेस आपल्याला अलाउड केली जात नाही. नेम्स कॅन ऑल्सो बिगिन विथ डॉलर. डॉलर स्टार्टिंगला आपण यूज करू शकतो. अँड अंडरस्कोर, डॉलर आणि अंडरस्कोरचा आपण यूज करू शकतो. बट वी विल नॉट यूज इट इन इथे नाही केलेलं आहे त्यांनी. नेम्स आर केस सेन्सिटिव्ह. मायवेअर अँड मायवेअर आर डिफरंट व्हेरिएबल्स. हे दोन्ही डिफरंट व्हेरिएबल कन्सिडर केले जातील. आणि इथे त्यांनी काय केलंय, तर माय आणि वेअर तर दोन डिफरंट वर्ड आहेत आणि दुसरा जो वर्ड आहे त्याचं जे पहिलं लेटर आहे ते कॅपिटल दिलंय आणि हेच इथे म्हणजे प्रेफरेबल आहे. रिझर्व्ड कीवर्ड्स लाईक इंटिजर बुलियन कॅनॉट बी युज्ड ॲज नेम्स. जावाचे जे 53 कीवर्ड्स आहेत त्यांना आपण ॲज अ व्हेरिएबल म्हणून डिक्लेअर नाही करू शकत. त्यानंतर जावा ऑपरेटर्स. आपण ऑपरेटर सेकंड लेक्चर मध्ये पाहिले होते. तर आपण ऍडिशनल ऑपरेटर पाहिले होते. ऑपरेटर्स आर यूज्ड टू परफॉर्म ऑपरेशन्स ऑन व्हेरिएबल्स अँड व्हॅल्यूज. आपण ऑपरेटरचा कशासाठी उपयोग करतो, तर काही ऑपरेशन आपल्याला परफॉर्म करायचे असतील व्हेरिएबल्सवर किंवा व्हॅल्यूजवर, त्यासाठी आपण ऑपरेटरचा यूज करतो. हिअर वी युज्ड प्लस ऑपरेटर टू ऍड टुगेदर टू व्हॅल्यूज. दोन व्हॅल्यूजला ऍड करण्यासाठी आपण प्लस ऑपरेटर यूज केलाय. तर जावा डिवाइडेस द ऑपरेटर इंटू द फॉलोइंग ग्रुप्स. जावामध्ये ऑपरेटर या साऱ्या ग्रुप्स मध्ये डिवाइड झालेले आहेत. अरिथमेटिक ऑपरेटर, असाइनमेंट ऑपरेटर, कंपॅरिझन ऑपरेटर, लॉजिकल ऑपरेटर आणि बिटवाईज ऑपरेटर. तर अरिथमेटिक ऑपरेटरचा यूज कशासाठी होतो, मॅथमॅटिकल ऑपरेशन परफॉर्म करण्यासाठी यूज केला जातो. ऍडिशन, दोन व्हॅल्यू ऍड करण्यासाठी, सबट्रॅक्ट्स वन व्हॅल्यू फ्रॉम अनदर, एक व्हॅल्यू दुसऱ्यामधून सबट्रॅक्ट करण्यासाठी. मल्टिप्लिकेशनचा उपयोग, मल्टिप्लायज टू व्हॅल्यूज, दोन व्हॅल्यूचा गुणाकार करण्यासाठी. डिव्हिजनचा उपयोग डिव्हाइड करण्यासाठी. मॉड्युलसचा ऑपरेटर कायसाठी होतं, तर रिमाइंडरचा. हे लक्षात ठेवा. रिटर्न्स द डिव्हिजन रिमाइंडर. इन्क्रिमेंट ऑपरेटर आपण पाहिलं होतं. आय प्लस प्लस, जे मायनस मायनस. इन्क्रीजेस द व्हॅल्यू ऑफ अ व्हेरिएबल बाय वन. जेव्हा आपल्याला एकने इन्क्रिमेंट करायचा असतो किंवा एखाद्या पर्टिक्युलर अमाऊंटनी ती व्हॅल्यू आपल्याला इन्क्रीज करायची असती, तर आपण आय प्लस प्लस किंवा
प्लस प्लस आहे हे पण यूज करू शकतो. प्लस प्लस म्हणजे प्री इन्क्रीमेंट आणि पोस्ट इन्क्रीमेंट याच्यामध्ये आपण प्लस प्लस एक्स इथे लिहिलेलं आहे एक्झाम्पल मध्ये, पण आपण एक्स प्लस प्लस असं पण लिहू शकतो, किंवा मायनस मायनस एक्स किंवा एक्स मायनस मायनस. त्यानंतर असाइनमेंट ऑपरेटर मध्ये आपण पाहिले होते की प्लस इक्वल टू इक्वल टू इक्वल टू किंवा प्लस इक्वल टू. असाइनमेंट्स ऑपरेटर आर यूज्ड टू असाइन व्हॅल्यू टू व्हेरिएबल. एखादी व्हॅल्यू आपल्याला एखाद्या व्हेरिएबल असाइन करायची, त्यासाठी आपण असाइनमेंट ऑपरेटर यूज करतो. म्हणजे 10 ही व्हॅल्यू आपण x ला असाइन केली. ऍडिशन असाइनमेंट, इथे आपण ऍडिशन पण करतोय आणि ती व्हॅल्यू असाइन पण करतोय. आपण एक्झाम्पल पाहिलं होतं, इथे एक्झाम्पल प्रोव्हाइड केलेलं x प्लस इक्वल टू 5, म्हणजे x मध्ये 10 ऑलरेडी आपण स्टोअर केलेत आणि त्याच्यामध्ये आपण अजून 5 ऍड करायचे आपल्याला. तर आपण कसं करणार, तर x प्लस इक्वल टू 5 म्हणजे ऑलरेडी त्याच्यामध्ये 10 आहेत आणि अजून आपल्याला 5 ऍड करायचे, म्हणजे त्याची व्हॅल्यू जे आउटपुट आहे ते 15 असं आपल्याला शो केलं जाईल. त्यानंतर हे सर्व असाइनमेंट ऑपरेटर्स आहेत. इक्वल टू, प्लस इक्वल टू, मायनस इक्वल टू, मल्टिप्लिकेशन इक्वल टू, डिव्हिजन इक्वल टू, मॉड्युलस इक्वल टू, हे नाही पाहिले आपण. ऑर इक्वल टू, अँड इक्वल टू किंवा हे ऑपरेटर, याचा काही उपयोग नाही, बट तुम्ही हे नंतर पाहू शकता. त्यानंतर कंपॅरिझन ऑपरेटर पाहिले होते आपण. कंपॅरिझन ऑपरेटर्स आर यूज्ड टू कम्पेअर टू व्हॅल्यूज ऑर व्हेरिएबल्स. दोन व्हॅल्यू किंवा व्हेरिएबलला कम्पेअर करण्यासाठी आपण सॉरी कंपॅरिझन ऑपरेटर यूज करतो. हे कशासाठी यूज केलं जातं, तर डिसिजन घेण्यासाठी. म्हणजे ट्रू किंवा फॉल्स मध्ये जर आपल्याला आउटपुट हवे असेल, कंपॅरिझन वापरून जर आपण त्याचा आन्सर जर ट्रू किंवा फॉल्स मध्ये पाहिजे असेल आपल्याला, तर आपण कंपॅरिझन ऑपरेटर यूज करतो. आणि ट्रू किंवा फॉल्स ला आपण बुलियन व्हॅल्यूज कन्सिडर करतो. इथे पहिले जे ऑपरेटर आहे ग्रेटर दॅन, टू फाइंड आउट द आउट इफ 5 इज ग्रेटर दॅन 3. 5 हा 3 पेक्षा ग्रेटर आहे का हे पाहण्यासाठी आपण इथे कंपॅरिझन ऑपरेटर ग्रेटर दॅन ऑपरेटर यूज करतो. इथे काय रिटर्न केले जाणार, तर रिटर्न्स ट्रू बिकॉज 5 इज हायर दॅन 3. 5 हा 3 पेक्षा मोठा आहे, त्यामुळं x ग्रेटर दॅन y, x ची व्हॅल्यू 5 ही y च्या व्हॅल्यू पेक्षा ग्रेटर आहे, तर इथे आपल्याला ट्रू असं रिटर्न केलं जाईल. हे सर्व कंपॅरिझन ऑपरेटर आहेत. इक्वल टू, त्यानंतर नॉट इक्वल, ग्रेटर दॅन, लेस दॅन, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू, लेस दॅन ऑर इक्वल टू. जावा लॉजिकल ऑपरेटर. लॉजिकल ऑपरेटर मध्ये 3 ऑपरेटर आपण पाहिले होते, अँड, लॉजिकल ऑर अँड लॉजिकल नॉट. तर अँड कशासाठी यूज करतो, तर हे जर बोथ स्टेटमेंट जर ट्रू असतील तर आपल्याला ट्रू रिटर्न केले जाणार. म्हणजे x ची व्हॅल्यू ही 5 च्या लहान असेल हे जर ट्रू असेल, आणि x इज लेस दॅन 10 हे पण ट्रू असेल, तर आपल्याला ट्रू रिटर्न केले जाईल. लॉजिकल ऑर मध्ये काय पाहतो आपण, तर रिटर्न्स ट्रू इफ वन ऑफ द स्टेटमेंट्स इज ट्रू. म्हणजे या दोन्ही पैकी एकतर हे ट्रू पाहिजे किंवा हे ट्रू पाहिजे, आणि दोन्ही ट्रू असेल तर ट्रू रिटर्न केलं जातं. लॉजिकल नॉट मध्ये रिव्हर्स अ रिझल्ट रिटर्न्स फॉल्स इफ द रिझल्ट इज ट्रू. म्हणजे रिझल्ट जर ट्रू आला, यांचा दोघांचा रिझल्ट ट्रू असेल तर ते फॉल्स रिटर्न करणार, आणि फॉल्स असेल तर ट्रू रिटर्न करणार. नॉट मध्ये, लॉजिकल नॉट मध्ये. तर पुढचे जे आहे, आपण स्ट्रिंग क्लास पाहिला होता. A string variable contains a collection of characters surrounded by double quotes. तर स्ट्रिंग व्हेरिएबल आपण डिक्लेअर करतो. हा स्ट्रिंग क्लास आहे, आणि ते हे झालं ग्रीटिंग्स त्याचं व्हेरिएबल, आणि त्याच्यामध्ये आपण
मल्टिपल कॅरेक्टर्स स्टोअर करू शकतो. तर स्ट्रिंगच्या डिफरंट मेथड्स पाहिल्या होत्या आपण. स्ट्रिंग मध्ये किती कॅरेक्टर्स आहेत, किती कॅरेक्टरची स्ट्रिंग आहे हे चेक करण्यासाठी आपण लेंथ मेथड पाहतो. A string in Java is actually an object which contain methods that can perform certain operation on strings. For example, the length of a string can be found with the length method. Length आपल्याला फाउंड पाहिजे असेल स्ट्रिंगची तर लेंथ मेथड आपण यूज करतो. त्यानंतर आपण टू अप्पर केस टू लोअर केस पाहिल्या होत्या. टू अप्पर केस जेव्हा करतो आपण तेव्हा जी स्ट्रिंग असते ती आपल्याला अप्पर केस मध्ये रिटर्न केली जाते आणि टू लोअर केस मध्ये आपल्याला त्याचे सर्व कॅरेक्टर्स आपल्याला लोअर केस मध्ये रिटर्न केले जातात. त्यानंतर एखादं पर्टिक्युलर कॅरेक्टर कुठल्या लोकेशनला आहे ते आपल्याला जर त्याचं लोकेशन पाहिजे असेल, त्याची इंडेक्स पाहिजे असेल तर इंडेक्स ऑफ ही मेथड आहे. The index of method returns the index, the position of the first occurrence of a specified text in a string, including white spaces. White spaces पण त्याच्यात कन्सिडर केले जातात. तर इथे आपण जेव्हा लोकेट ही स्ट्रिंग याचा इंडेक्स काय आहे हे चेक करायला जातो, तेव्हा स्ट्रिंग ची जी फर्स्ट कॅरेक्टरचं जे लोकेशन असतं ते 0 असतं. तर P0 लोकेशनला, L1 लोकेशनला, E2 लोकेशनला, अशा प्रकारे L चं जे लोकेशन आहे ते 7 आहे आणि म्हणून आपल्याला लोकेट या L चं जे लोकेशन आहे तिथपासून जी स्ट्रिंग होती सुरू होते तर त्याचं 7 आउटपुट आपल्याला रिटर्न केलं गेले. त्यानंतर कॉन्कॅटिनेशन. आपण कॉन्कॅटिनेशन पाहिलं होतं. कॉन्कॅट कसं करतो आपण एखाद्या स्ट्रिंगला, तर प्लस ऑपरेटर आपण यूज करतो. म्हणजे जॉनला फर्स्ट नेमला आपल्याला लास्ट नेमशी कनेक्ट करायचे आणि इथे आपल्याला एक स्पेस द्यायची. तर स्पेस साठी आपण डबल कोट मध्ये डबल कोटला स्पेसला आपण डबल कोट मध्ये पुट केले आणि या फर्स्ट नेमला आपण कॉन्कॅट करतोय लास्ट नेमशी. तर अशा प्रकारे कॉन्कॅट करू शकतो आपण एखाद्या स्ट्रिंगला. आणि दुसऱ्या टाइप मध्ये कॉन्कॅट करायचं असेल तर कॉन्कॅट ही एक मेथड यूज केली जाते. फर्स्ट नेम डॉट कॉन्कॅट टू लास्ट नेम. फर्स्ट नेमला आपण लास्ट नेमशी कॉन्कॅट करतोय. तर जॉन डो हे आउटपुट आपल्याला शो केलं जाईल. त्यानंतर नंबर्स अँड स्ट्रिंग्स. If you add two numbers, the result will be a number. म्हणजे नंबर आपण जेव्हा ऍड करायला जातो तेव्हा त्याचा रिझल्ट आपल्याला नंबर मध्ये पाहायला मिळतो. बट स्ट्रिंग जेव्हा ऍड करतो आपण तेव्हा त्याचं आउटपुट आपल्याला 10 आणि 20 असं पाहायला मिळतं. म्हणजे याचं ऍडिशन नाही होते. कारण का, तर आपण त्याला डबल कोट मध्ये पुट केलंय स्ट्रिंगला आणि स्ट्रिंग आपण डबल कोट मध्येच पुट केली जाते. जरी तो अंक असला तरी पण डबल कोट मुळे त्याला एक स्ट्रिंग कन्सिडर केलं जातं आणि त्याचं जेव्हा आपण ऍडिशन परफॉर्म करतो तेव्हा 30 आउटपुट न आपल्याला भेटता 10, 20 या स्वरूपात एक स्ट्रिंग आउटपुट आपल्याला पाहायला म्हणजे रिटर्न केलं जातं. किंवा याला ही स्ट्रिंग आहे आणि ही इंटिजर व्हॅल्यू आहे. तर इथे आपण प्लस ऑपरेटर इथे यूज करतोय. बट त्याचं आउटपुट आहे तर 10, 20 असं आपल्याला शो केलं गेलंय. कारण का, तर याला x ला स्ट्रिंग कन्सिडर करून ते 10 तिथं आउटपुट मध्ये आपल्याला शो केलं गेलंय आणि 20 इथे आपण कॉन्कॅट करतोय तर बाय युजिंग प्लस ऑपरेटर. तर 10, 20 हे आउटपुट आपल्याला शो केले गेले. त्यानंतर स्पेशल कॅरेक्टर्स.
सिंगल कोट, डबल कोट आणि बॅकस्लॅश. तर बॅकस्लॅश कशासाठी यूज केला जातो, तर द बॅकस्लॅश एस्केप कॅरेक्टर टर्न्स स्पेशल कॅरेक्टर इंटू स्ट्रिंग कॅरेक्टर. इथं एक्झाम्पल दिलंय त्यांनी. समजा ही स्ट्रिंग आहे, इथे एक्झाम्पल दिलंय. ही स्ट्रिंग आहे आणि ही बॅकस्लॅश आहे. इथे बॅकस्लॅशचा यूज केलाय. द सिक्वेन्स इन्सर्ट्स अ सिंगल कोट इन अ स्ट्रिंग. तर txt मध्ये आपण ही स्ट्रिंग आपण डिक्लेअर करतोय तिथं. आणि याचं जे तर हे डिफरंट कोड आहेत आणि हे कोड याचा काय रिझल्ट आहे, तर जेव्हा आपण स्लॅश एन यूज करतो तेव्हा न्यू लाईन, स्लॅश आर कॅरेज रिटर्न साठी यूज होतो. आपल्याला जर टॅब आपण कीबोर्डवर टॅब हे एक बटन आहे, ते जेव्हा आपल्याला यूज करायचं असतं तेव्हा आपण स्लॅश टी चा यूज करतो. आपल्या बॅकस्पेस घेण्यासाठी आपण स्लॅश बी चा यूज करतो. आणि इथे फॉर्म फीड जेव्हा आपल्याला पाहिजे असते तेव्हा आपण स्लॅश एफ हे यूज करतो. इथे याचा आपण यूज करतो बॅकस्लॅश साठी. द कॅरेक्टर इज कॉल्ड बॅकस्लॅश. द सिक्वेन्स बॅकस्लॅश साठी इन्सर्ट्स अ सिंगल बॅकस्लॅश इन अ स्ट्रिंग. एक सिंगल बॅकस्लॅश आपल्याला घ्यायचा असेल, पुट करायचा असेल स्ट्रिंग मध्ये, तर आपण डबल बॅकस्लॅशचा यूज करतो. सिंगल इथे द सिक्वेन्स इन्सर्ट्स अ सिंगल कोट इन स्ट्रिंग. सिंगल कोट जर पुट करायचं असेल आपल्याला, म्हणजे इट्स ऑल राईट असं जर यूज करायचं असेल तर आपण एक बॅकस्लॅश यूज करतो. आणि जर कोट आपल्याला पुट करायचे असतील तर आपण याचा यूज करतो. डबल कोट जर आपल्याला स्ट्रिंग मध्ये इन्सर्ट करायचे असतील तर आपण याचा उपयोग करतो. डबल कोट आपल्याला प्रोव्हाइड करायचे असतील तर. म्हणजे हे यूज करू शकतो आपण सिंगल स्लॅश. याचा रिझल्ट काय येईल, तर फक्त एक इट्स आपण जेव्हा इट्स लिहितो तेव्हा आपल्याला एक कोमा किंवा हे द्यावं लागतं, याला काय म्हणतात. आणि जेव्हा आपल्याला डबल कोट यूज करायचं असतं तेव्हा आपण स्लॅश आणि त्याच्या शेजारी हे यूज करतो. तर डबल कोट आपल्याला स्ट्रिंग मध्ये ऍड करता येतात. आणि बॅकस्लॅश जर वापरायचं असेल तर डबल बॅकस्लॅश हे सिम्बॉल आपल्याला पुट करावं लागतं स्ट्रिंग मध्ये. त्यानंतर आपण कंडिशनल लूप पाहिले होते, जावा हॅलो सर. कंडिशन्स. येस. सर टिल्ड ऑपरेटर राहिलेला आहे. हो, टिल्ड ऑपरेटर पाहूत आपण आज. घेऊ ते ऑपरेटर आपण. ओके. त्यानंतर कंडिशन मध्ये आपण पाहिलं होतं, कंडिशन आपण कसं चेक करतो, तर लेस दॅन ऑर इक्वल टू, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आणि नॉट इक्वल टू. तर हे आपल्याला माहिती आहे सर्व. यू ऑलरेडी नो दॅट जावा सपोर्ट्स युजुअल लॉजिकल कंडिशन्स फ्रॉम मॅथमॅटिक्स. आणि यांच्यामध्ये जर डिसिजन घ्यायचा असेल आपल्याला, you can use these conditions to perform different actions for different decisions. आणि जावाने याच्यासाठी काय केले, तर कंडिशनल स्टेटमेंट्स आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत. इफ मध्ये आपण एखादी कंडिशन ट्रू आहे की नाही हे चेक करण्यासाठी इफ ब्लॉक लिहितो. इफ ब्लॉक मध्ये आपण ते व्हेरिएबल किंवा जी कंडिशन आहे ती पुट करतो. आणि जर इफ ब्लॉक जर
ट्रू झाला तर त्याचं जे ब्लॉकमध्ये जे काही स्टेटमेंट्स आहेत ते प्रिंट केले जातात. नाहीतर एल्सचा आपण यूज पाहिला होता. एल्स मध्ये इफ इफ कंडिशन जर फॉल्स झाली तर एल्स ब्लॉक एक्झिक्यूट केला जातो. इफ एल्स इफ मध्ये काय करतो आपण, इफ मध्ये कंडिशन जर आपल्याला दोन कंडिशन चेक करायचे असतील तर इफ मध्ये आपण पहिली कंडिशन देतो आणि एल्स इफ मध्ये आपण सेकंड कंडिशन देतो. त्यानंतर स्विच मध्ये आपण पाहिलं होतं की आपण स्विच केस कशा प्रकारे यूज करतो. जेव्हा आपल्याला एक युजर इनपुट देतोय, युजर 5 पुट करतोय आणि आपल्याला 5व्या नंबरचा जो वार आहे तो आपल्याला प्रिंट करायचा असेल फ्रायडे, तर त्यासाठी आपण स्विच केस यूज करतो. तर इफ इफचा जो सिंटॅक्स आहे तो इफ आणि त्याच्या ब्रॅकेट मध्ये कंडिशन पुट करतो आपण आणि हा त्याचा कोड आहे. ब्लॉक ब्लॉक आहे, ब्लॉक ऑफ कोड टू बी एक्झिक्युटेड इफ द कंडिशन इज ट्रू. ही कंडिशन जर ट्रू झाली तर हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होतो. त्यानंतर म्हणजे इथे एक्झाम्पल दिले त्यांनी, इफ 20 ग्रेटर दॅन 18, 20 हा 18 पेक्षा ग्रेटर आहे त्यामुळं 20 इज ग्रेटर दॅन 18 हे आउटपुट आपल्याला शो केलं जाईल. यालाच आपण या प्रकारे चेक करू शकतो, डायरेक्टली व्हॅल्यू पुट करून किंवा व्हेरिएबल कंपॅरिझन करून, व्हेरिएबल त्याच्यामध्ये पुट करून. आता x ची व्हॅल्यू आहे 20 आणि y ची व्हॅल्यू आहे 18, तर आपण इनडायरेक्टली त्याला हे करतोय, कंडिशन चेक करतोय की 20 इज ग्रेटर दॅन 18, x इज ग्रेटर दॅन y. त्यानंतर एल्स स्टेटमेंट कधी एक्झिक्यूट होतं, द यूज द एल्स स्टेटमेंट टू स्पेसिफाय अ ब्लॉक ऑफ कोड टू बी एक्झिक्युटेड इफ द कंडिशन इज फॉल्स. जेव्हा कंडिशन इफ ची कंडिशन फॉल्स होते तेव्हा एल्स स्टेटमेंट एक्झिक्यूट होतं. ही कंडिशन जर फॉल्स झाली तर एल्स पार्ट एक्झिक्यूट केला जाईल. ही कंडिशन ट्रू झाली तर हा ब्लॉक एक्झिक्यूट होईल आणि ही कंडिशन जर फॉल्स झाली तर एल्स पार्ट एक्झिक्यूट केला जाईल. ब्लॉक ऑफ कोड टू बी एक्झिक्युटेड इफ द कंडिशन इज फॉल्स. कंडिशन जेव्हा फॉल्स होती तेव्हा हा ब्लॉक एल्सचा ब्लॉक एक्झिक्यूट केला जातो. इथं त्यांनी एक्झाम्पल दिले की टाइम लेस दॅन 18, टाइमची व्हॅल्यू 20 आहे, टाइम मध्ये आपण 20 स्टोअर केलेत आपण आणि इथे आपण काय करतोय तर 20 इज लेस दॅन 18, तर ही कंडिशन फॉल्स होणार आहे त्यामुळं हा एल्स ब्लॉक एक्झिक्यूट होणार आहे. आउटपुट काय दिलंय त्यांनी, गुड इव्हिनिंग, म्हणजे हा ब्लॉक एक्झिक्यूट झाला एल्स पार्ट. तर अशा प्रकारे आपण इफ आणि एल्स चा यूज करू शकतो. त्यानंतर else if statement, use the else if statement to specify a new condition if the first condition is false. जेव्हा पहिली कंडिशन फॉल्स होते तेव्हा सेकंड कंडिशन आपण चेक करण्यासाठी else if हा ब्लॉक एक्झिक्यूट करतो. हा ब्लॉक आपण इथे राईट करतो, ब्लॉक ऑफ कोड टू बी एक्झिक्युटेड इफ द कंडिशन 1 इज फॉल्स अँड कंडिशन 2 इज ट्रू. जेव्हा कंडिशन 1 फॉल्स होते आणि कंडिशन 2 इज ट्रू होते, म्हणजे ही कंडिशन जर ट्रू असेल तर एल्स ही ब्लॉक एक्झिक्यूट होईल आणि दोन्ही कंडिशन जर फॉल्स असतील तर एल्स ब्लॉक एक्झिक्यूट होईल. इथे त्यांनी उदाहरण दिलंय, टाइम इक्वल टू 22 आणि इथे आपण या 22 लेस दॅन 10 असं म्हणतोय, म्हणजे ही जी कंडिशन आहे ती फॉल्स होणार आणि ही कंडिशन इथे चेक केली जाणार. टाइम इज लेस दॅन 18, तर टाइमची व्हॅल्यू तर 22 आहे, म्हणजे हा ब्लॉक पण इथे एक्झिक्यूट नाही होणार, ही कंडिशन पण इथे फॉल्स झाली, त्यामुळं एल्स पार्ट त्यांनी एक्झिक्यूट केलाय. गुड इव्हिनिंग हे आउटपुट आपल्याला शो केलं गेलंय. शॉर्ट हँड इफ एल्स, शॉर्ट हँड मध्ये आपण कसं
टर्नरी ऑपरेटर आपण पाहिलं होतं. तर टर्नरी ऑपरेटर मध्ये आपण कसं पाहिलं होतं, तर इथे कंडिशन जर ट्रू असेल तर हे एक्सप्रेशन एक्झिक्यूट होणार, कंडिशन जर फॉल्स असेल तर हे एक्सप्रेशन यूज होणार म्हणजे प्रिंट केलं जाईल. तर याचं एक्झाम्पल जर पाहायचं म्हटलं तर इथे टाइमची व्हॅल्यू आहे 20 आणि इथे आपण कंडिशन चेक करतोय 20 इज लेस दॅन 18. तर 20 लेस दॅन 18 आहे का? नाहीये. त्यामुळं गुड इव्हिनिंग हे आउटपुट आपल्याला शो केलं जाईल. आणि इथे जर 20 ग्रेटर दॅन 18 असं असतं तर गुड डे हे आउटपुट आपल्याला शो केलं गेलं असतं. आणि याचं जे सिंटॅक्स आहे तो आहे कंडिशन झाल्यानंतर आपण एक क्वेश्चन मार्कचं सिम्बॉल इथं पुट करतो. त्याच्यानंतर जर कंडिशन ट्रू झाली तर हे स्टेटमेंट आणि कंडिशन फॉल्स झाली तर हे स्टेटमेंट आपण या कोलननी डिवाइड करतो. मध्ये एक कोलन पुट करतो आपण त्याच्या. हा त्याचा झाला सिंटॅक्स. तर इथे काय येईल, इथे आपल्याला डबल कोट पुट करावे लागतील कारण कंडिशन आहे. इथे आपल्याला क्वेश्चन मार्क ऍड करावं लागेल आणि इथे कोलन, इथे कोलन पुट करावं लागेल. तर हे त्याचा आन्सर आहे. इथे कंडिशन चेक केली, इथे क्वेश्चन मार्क, इथे जर कंडिशन ट्रू असेल तर हे हे स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल आणि कंडिशन फॉल्स असेल तर हे स्टेटमेंट, त्याला आपण सेपरेट केलं बाय कॉमाने. स्विच स्विच स्टेटमेंट पाहिलं होतं आपण. इन्स्टेड ऑफ रायटिंग मेनी else if मेनी else if ब्लॉक जर आपल्याला अवॉइड करायचे असतील लिहिताना, जावा स्विच, instead of writing many if else statement you can use the switch statement. जेव्हा मल्टिपल else if ब्लॉक आपल्याला लिहायचे नसतील तेव्हा आपण स्विच केस हे स्टेटमेंट आपण इथे यूज करू शकतो. The switch statement selects one of many code blocks to be executed. म्हणजे एक कोड ब्लॉक ते एक्झिक्यूट करून देतं कंडिशन चेक करून. स्विच मध्ये आपण इथे कंडिशन पुट करतो आणि त्या कंडिशन नुसार कुठला ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे हे डिसाइड केलं जातं. तर आपण त्याचं एक्झाम्पल पाहिलं होतं. आपल्याला मंडे टू सॅटर्डे पर्यंत पुट करायचे होते. तर हे एक्झाम्पल पाहिलं होतं आपण. डे डिक्लेअर केला होता, डे ला आपण 4 असाइन केला होता आणि स्विच डे, तर डे ची व्हॅल्यू आहे 4 आणि हे जे 4 आहे तर ते इथे मॅच होत आहे केस 4C. तर थर्सडे इथं प्रिंट झाला होता आणि आपण इथं ब्रेक कीवर्ड पण पाहिला होता. तर ही केस इथे एक्झिक्यूट होईल डे 4. आउटपुट काय आहे? थर्सडे डे 4. इथे दिस इज हाऊ इट वर्क्स. हे कसं वर्क होतं तर द स्विच एक्सप्रेशन इज इव्हॅल्युएटेड वन्स द व्हॅल्यू ऑफ द एक्सप्रेशन इज कम्पेअर्ड विथ द व्हॅल्यू ऑफ इच केस. ही व्हॅल्यू आहे डे ची व्हॅल्यू, ती इच केसशी कम्पेअर केली जाते. इफ देर इज अ मॅच, जिथे मॅच सापडल म्हणजे इथे मॅच सापडला त्याला, म्हणून हे इथे हे आउटपुट आपल्याला शो केलं गेलं. ही केस एक्झिक्यूट झाली 4th नंबरची. इफ देर इज अ मॅच द असोसिएटेड ब्लॉक ऑफ कोड इज एक्झिक्युटेड. त्याच्याशी जो कोड आहे असोसिएट तो एक्झिक्यूट केला जातो. द ब्रेक अँड डिफॉल्ट कीवर्ड आर ऑप्शनल. ब्रेक आणि डिफॉल्ट कीवर्ड हे ऑप्शनल आहेत अँड विल बी डिस्क्राइब लेटर इन द चॅप्टर.
ब्रेक कीवर्डचा यूज व्हायला होता, पण when Java reaches a break keyword it breaks out the switch block. जेव्हा ब्रेक कीवर्ड पर्यंत पॉइंटर जातो तेव्हा तो ब्लॉक तिथे ब्रेक केला जातो. ब्रेक आउट द स्विच ब्लॉक ब्रेक केला जातो. ब्रेक जेव्हा स्टेटमेंट जे आपण कीवर्ड तिथे पुट केलेला असतो त्याच्या नंतरचं जे आउटपुट आहे ते इथून ते प्रिंट नाही केलं जात. म्हणजे इथे जर ब्रेक आपण लिहिला नाही तर इथे केस 5 पण एक्झिक्यूट होईल. केस 4 च्या नंतरच्या सर्व केसेस एक्झिक्यूट होतील जर आपण ब्रेक पुट नाही केला कुठल्याच केस नंतर. When a match is found and job is done, it's time for break. There is no need for more testing. डिफॉल्ट कीवर्ड काय असतो तर कुठल्याच केस त्याला सापडली नाही म्हणजे इथं डे मध्ये 4 आपण पुट केलाय बट इथं केस देताना आपण 6 आणि 7 दिल्यात. तर अशा वेळेस जी डिफॉल्ट केस असते तर ती एक्झिक्यूट केली जाते डिफॉल्ट केस. म्हणजे स्पीच मध्ये आपण 4 प्रोव्हाइड केले त्याला केस मध्ये 4 कुठलीच 4 केस सापडली नाही त्यामुळे त्याने डिफॉल्ट केस एक्झिक्यूट केली. सिस्टम डॉट आउट प्रिंटलं मध्ये लुकिंग फॉरवर्ड टू द वीकेंड. तर हे आउटपुट आपल्याला रिटर्न केलं गेलं. तर इथे तुम्ही सांगा काय पुट करावं लागेल. इथे स्विच मध्ये डे यस, इथे केस यस, इथे केस आणि इथे ब्रेक यस. तर डे, केस अँड ब्रेक. फाईल लूप पाहिलं होतं आपण. लूपचा उपयोग कशासाठी केला जातो. लूप्स कॅन एक्झिक्यूट अ ब्लॉक ऑफ कोड ॲज लॉंगर ॲज अ स्पेसिफाईड कंडिशन रिचड. म्हणजे एखादी कंडिशन जोपर्यंत ट्रू आहे तोपर्यंत तो ब्लॉक एक्झिक्यूट होतो. लूप्स आर हँडी बिकॉज दे सेव्ह टाइम. त्याचा उपयोग कशासाठी होतो तर टाइम सेव्ह करण्यासाठी होतो. एरर रिड्यूस करण्यासाठी होतो अँड दे मेक कोड मोर रिडेबल. कोडला रिडेबल मध्ये म्हणजे मोर रिडेबल होतो कोड. व्हाईल लूप कशासाठी यूज केला जातो. व्हाईल लूप loops through a block of code as long as a specified condition is true. जोपर्यंत दिलेली कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत तो व्हाईल लूप यूज केला जातो. कोड ब्लॉक टू बी एक्झिक्युटेड. ही कंडिशन जर इथे if else सारखाच उपयोग आहे याचा बट जोपर्यंत ती कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत म्हणजे if मध्ये आपण एकाच वेळेस कंडिशन चेक करतो बट फाईल मध्ये काय करतो तर ती कंडिशन जोपर्यंत ट्रू आहे तोपर्यंत तो ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार. इथे i इक्वल टू 0 पुट केलंय आणि फाईल मध्ये आपण इथं कंडिशन चेक करतोय. i लेस दॅन 5 म्हणजे 0 हा लेस दॅन 5 पेक्षा आहे का लेस आहे का तर आहे. तर हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार. हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार. i ची व्हॅल्यू प्रिंट होणार 0. त्यानंतर परत आपण i ला प्लस प्लस करतोय म्हणजे i ची व्हॅल्यू 1 झाली. परत कंडिशन चेक होणार 1 इज लेस दॅन 5. तर 5 असेल तर 0 च्या नंतर 1 प्रिंट होणार. परत i प्लस प्लस होणार 2 होणार. 2 इज लेस दॅन 5 कंडिशन ट्रू. हा 2 प्रिंट होणार. परत i ची व्हॅल्यू 3 कंडिशन चेक. हा ब्लॉक एक्झिक्यूट होणार. 3 प्रिंट होणार. i ची व्हॅल्यू 4 कंडिशन चेक होणार आणि हा i प्रिंट होणार 4. त्यानंतर i प्लस प्लस होणार. i आता 5 झालाय आणि इथं कंडिशन चेक होणार 5 इज लेस दॅन 5 फॉल्स. फॉल्स झाल्यानंतर हा ब्लॉक इथं टर्मिनेट होणार म्हणजे या ब्लॉक मध्ये या ब्लॉकच्या बाहेर कर्सर पॉइंट करणार आणि
जे काही फायनल आउटपुट आहे ते शो केलं जाणार. त्यानंतर डू व्हाईल लूप. डू व्हाईल लूप मध्ये काय पाहिलं होतं आपण, डू जे स्टेटमेंट असते, डू ब्लॉक आहे तो एकदा एक्झिक्यूट होतोच, कंडिशन फॉल्स असली तरी पण. द डू व्हाईल लूप इज अ पॅरेंट of the while loop. This loop will execute the code block once. एकदा तो ब्लॉक एक्झिक्यूट केला जातो बिफोर चेकिंग इफ द कंडिशन इज ट्रू. म्हणजे कंडिशन चेक करण्यापूर्वी तो ब्लॉक एकदा एक्झिक्यूट केला जातो. देन इट विल रिपीट द लूप ॲज लॉंग ॲज द कंडिशन इज ट्रू. त्यानंतर जोपर्यंत कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत तो ब्लॉक ऑफ कोड रिपीट केला जातो. तर याचा सिंटॅक्स आहे डू चा ब्लॉक आणि त्यानंतर व्हाईलच्या समोर कंडिशन आणि त्यात सेमिकोलॉन द्यायला विसरायचं नाही. कंडिशनच्या नंतर सेमिकोलॉन पुट करावं लागतं. इथे आपल्याला एक्झाम्पल दिले त्यांनी, आय इक्वल टू 0 आहे. डू मध्ये आपण आय ला प्रिंट करतोय, इथे 0 प्रिंट होणार आय ची व्हॅल्यू आणि परत इन्क्रीमेंट होणार आय प्लस प्लस. आय ची व्हॅल्यू 1 झाली आता आणि 1 इज लेस दॅन 5 हे चेक केलं गेलं इथं व्हाईलच्या कंडिशन मध्ये. तर 1 इज लेस दॅन 5 ट्रू. त्यामुळं काय होतं, तर परत डू ची व्हॅल्यू इथं प्रिंट होणार, परत डू प्लस प्लस होणार, आय ची व्हॅल्यू 2 झाली, 2 इज लेस दॅन 5 यस. त्यानंतर परत डू चा ब्लॉक एक्झिक्यूट होणार, डू ची आय ची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार 3, 3 इज लेस दॅन 5 यस. डू चा ब्लॉक एक्झिक्यूट होऊन डू ची आय ची व्हॅल्यू 4 होणार, 4 लेस दॅन 5 यस. डू चा ब्लॉक एक्झिक्यूट होईल, आय प्लस प्लस होईल 5, 5 इज लेस दॅन 5 फॉल्स. म्हणजे आता इकडे न जाता फाईलच्या नंतर जे काही पुढचे लाईन्स असतील तिकडे पॉइंटर पॉइंट करेल. तर इथे सांगा तुम्ही, इथे काय घ्यावं लागेल आपल्याला. इथे काय लिहावं लागेल मला, इथे आपण कंडिशन पुट करतोय बघा, इथे आपल्याला व्हाईल यूज करावं लागेल. व्हाईल आय इज लेस दॅन 6 आणि आय जर आय ची व्हॅल्यू 6 पेक्षा लहान असेल तर सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंटलं आणि इथे आपण आय प्लस प्लस करणार. आय प्लस प्लस व्हाईल अँड आय प्लस प्लस. तर पुढचा लूप आहे फॉर लूप. फॉर लूप कशासाठी यूज करतो आपण, व्हेन यू नो एक्झॅक्टली हाऊ मेनी टाइम्स यू वॉन्ट टू लूप थ्रू अ ब्लॉक ऑफ कोड. आपल्याला एखादा ब्लॉक ऑफ कोड किती वेळा रिपीट करायचा आहे त्याच्यानुसार आपण फॉर लूप यूज करतो. द यूज द फॉर लूप इन्स्टेड ऑफ अ व्हाईल लूप. म्हणजे जे आपण व्हाईल लूप मध्ये करत होतो 3 स्टेटमेंट मध्ये, एकदा कंडिशन चेक करून, एकदा इन्क्रीमेंट करून आणि डिक्लेरेशन वेगळं करून, तर ते एकाच याच्यामध्ये आपल्याला पुट करता येतं. एक्झॅक्टली हाऊ मेनी टाइम्स यू वॉन्ट टू लूप थ्रू अ ब्लॉक ऑफ कोड. आपल्याला एक्झॅक्ट माहिती पाहिजे इथे किती वेळा तो फॉरचा ब्लॉक आहे तो आपल्याला एक्झिक्यूट करायचा आहे. समजा मला 5 वेळा फॉर लूप चालवायचा आहे, तर 5 वेळा हा फॉरचा ब्लॉक मला एक्झिक्यूट करायचा आहे, तर मी इथे फक्त आय इज लेस दॅन 5 इथं 5 पुट करणार आणि
व्हाईल लूप मध्ये काय होतं, तर जोपर्यंत कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत तो लूप म्हणजे एक्झिक्यूट होत होता. बट इथे आपल्याला फक्त 5 वेळा, 10 वेळा, 3 वेळा अशा एक पर्टिक्युलर टाइम म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर आपण काय म्हणतो, तर वेळा, पर्टिक्युलर टाइमच्या वेळा आपल्याला त्या ब्लॉकला एक्झिक्यूट करायचे, फॉर लूपला एक्झिक्यूट करायचे, फॉर ब्लॉकला एक्झिक्यूट करायचे. तर अशा वेळी आपण फॉर लूप यूज करतो. आणि व्हाईल लूप कधी यूज करतो, तर एखादी कंडिशन जोपर्यंत फॉल्स होत नाही तोपर्यंत आपण त्याला एक्झिक्यूट करतो. स्टेटमेंट वन, हे स्टेटमेंट जे वन आहे ते काय म्हणते, स्टेटमेंट वन इज एक्झिक्युटेड वन टाइम. हे स्टेटमेंट एकदाच एक्झिक्यूट होतं. बिफोर द एक्झिक्युशन ऑफ अ कोड ब्लॉक. हा कोड ब्लॉक एक्झिक्यूट होण्याच्या पूर्वी स्टेटमेंट वन एकदाच एक्झिक्यूट होतं. स्टेटमेंट टू डिफाईन्स द कंडिशन फॉर एक्झिक्युटिंग द ब्लॉक, कोड ब्लॉक. इथे आपण कंडिशन पुट करतो स्टेटमेंट टू मध्ये, आणि हे काय करतं, तर कंडिशन डिफाईन करतं इथं, आणि तो फॉर एक्झिक्युटिंग द कोड ब्लॉक, हा कोड ब्लॉक एक्झिक्यूट करण्यासाठी ही कंडिशन इथे पुट करावी लागते. आणि स्टेटमेंट थ्री मध्ये काय करतं, तर स्टेटमेंट थ्री इज एक्झिक्युटेड एव्हरी टाइम आफ्टर द कोड ब्लॉक हॅज बीन एक्झिक्युटेड. हा कोड ब्लॉक एक्झिक्यूट झाल्याच्या नंतर हे स्टेटमेंट थ्री एक्झिक्यूट होतं. आपण याचं एक्झिक्युशन कसं होतं ते पाहिलं होतं आधी. इथे हे एकदा असाइन होणार, नंतर कंडिशन चेक होणार, कंडिशन जर ट्रू असेल तर हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार. हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट झाल्याच्या नंतर स्टेटमेंट थ्री म्हणजे इन्क्रीमेंट व्हॅल्यू, व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार किंवा डिक्रीमेंट होणार. त्यानंतर परत कंडिशन चेक होणार, कंडिशन जर ट्रू सापडली तर हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार, परत इन्क्रीमेंट डिक्रीमेंट होणार, त्यानंतर कंडिशन चेक होणार, कंडिशन जर फॉल्स सापडली तर या ब्लॉकच्या हा ब्लॉक टर्मिनेट होणार, आणि जे फायनल आउटपुट आहे ते प्रिंट होणार. तर इथे त्यांनी आपल्याला एक्झाम्पल दिलंय, आय इक्वल टू 0 आणि आय लेस दॅन 5. आय ला 0 व्हॅल्यू असाइन झाली आणि इथं 0 लेस दॅन 5 आहे. आहे का, तर आहे, यस. तर हा आय इथं प्रिंट होणार, त्यानंतर आय प्लस प्लस, परत कंडिशन चेक, त्यानंतर कोड, ब्लॉक कोड एक्झिक्यूट होणार, परत आय प्लस प्लस होणार, कंडिशन चेक होणार, ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार, परत आय प्लस प्लस, कंडिशन चेक, ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट, आय प्लस प्लस. या प्रकारे ते जोपर्यंत ही कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होणार. हे सेकंड एक्झाम्पल दिले. तर इथे काय होतंय, इथं जेव्हा इन्क्रीमेंटची वेळ येते तेव्हा आय 2 ने इन्क्रीमेंट होतोय, आय प्लस टू. आय प्लस प्लस जेव्हा आपण यूज करतो तेव्हा 1 ने आय ची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होते, बट आय प्लस टू करतो तेव्हा आय ची व्हॅल्यू आता आपण 2 ने प्रिंट करतोय. इथे थांबूयात का की कंटिन्यू करायचे, 8 वाजलेत. थांबा सर. ओके, ठीक आहे. आपण उद्या परत पुढचे जे टॉपिक राहिलेले आहेत ते कंटिन्यू करू. मेथड म्हणजे एक रिव्हिजन आपण घेऊच आता उद्या. उद्या कंप्लीट करूच रिव्हिजन पूर्ण. येस सर. तर थांबूयात आज आपण इथं. मी रेकॉर्डिंग शेअर करेल ग्रुपवर. ओके, थँक यू ऑल, थँक्स फॉर जॉईनिंग, हॅव अ गुड डे, बाय. थँक्यू सर.